माझा बच्चू भारी दिसतंय, माफ कर ना मी सॉरी बोलते, तुझ्यावर प्यार करते मी, तुझ्यावर प्यार करते. माझा राजा तू शोना दिसतंय, माझा शोना तो बिंदू दिसतंय. माझा राजा तू शोना दिसतंय, माझा शोना तो बिंदू दिसतंय, तुझ्यावर प्यार करते. मज़ा आया और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ. ओके, तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल सुनील सोनवणे ऑफिशियलवर एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप छान झालेला आहे, तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये बघितलंच आहे. जर मित्रांनो तुम्हाला सुद्धा अशाच प्रकारचा कडक स्टेटस एडिटिंग करायचा असेल तर तुम्हाला फक्त एकच करायचं, हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे आणि बिना स्किप करता बघायचा आहे. मी या व्हिडिओमध्ये सर्व स्टेप बाय स्टेप सांगितलेल्या आहेत, त्या सर्व स्टेप तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. त्या सर्व स्टेप जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही सुद्धा अशाच प्रकारचा कडक स्टेटस एडिटिंग करू शकाल. ओके, तर मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन एक लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन जे आहे ते ऑलवर सेट करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर अशाच प्रकारचे सर्व एडिटिंग व्हिडिओ शिकवले जातात, तेही आपल्या मराठी भाषेतून. ठीक आहे, तर मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आमचं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर लगेच टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या, कारण व्हिडिओमध्ये जे काय मटेरियल यूज होतं मी ते टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड करत असतो एकदम फ्रीमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण अलाइट मोशन या ॲपमधून एडिट करणार आहोत. जर तुमच्याकडे अलाइट मोशन हे ॲप नसेल तर मोड व्हर्जन तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. तर टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून जे ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करून घेऊ शकता. ओके, जर मित्रांनो व्हिडिओ एडिटिंग करताना जर तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येत असेल तर सर्वात बेस्ट पर्याय तुम्हाला इंस्टाग्राम ID स्क्रीनला दिसतच आहे आणि लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. तर इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करा, जो काही प्रॉब्लेम असेल तो मी सॉल्व करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. तर चला मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या एडिटिंगला सुरुवात करू. ओके, तर मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर काय अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल मित्रांनो. ओके, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला 2 प्रोजेक्ट दिलेले आहेत, एक बिटमार्क प्रोजेक्ट आहे आणि एक शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट आहे. तर ते दोन्ही प्रोजेक्ट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे. जसं तुम्ही त्या प्रोजेक्टला इम्पोर्ट कराल ते तुम्हाला रिडायरेक्ट अलाइट मोशन या ॲपमध्ये घेऊन येतील. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो खालच्या लाईनमध्ये बघा तुम्हाला प्रोजेक्ट दिसत असतील, प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आणि यामध्ये आपण जो बिटमार्क प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घेतला आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे बिटमार्क प्रोजेक्टवरती टच केल्यानंतर तुमच्या समोर जो आहे मित्रांनो बिटमार्क प्रोजेक्ट ओपन होईल. तर मित्रांनो, यामध्ये मी काय केलेलं आहे, जे बीट्स आहेत ते तुम्हाला मार्क करून दिलेले आहेत. हे जे रेड लाईन दिसत आहेत ते मार्क केलेले बीट्स आहेत. म्हणजेच तुम्हाला काय करायचे, यामध्ये सर्व फोटो ॲड करायचे आणि शेक इफेक्ट अप्लाय करायचे आहे. तर ते कशा प्रकारे अप्लाय करायचे ते या व्हिडिओमध्ये समोर सांगणारच आहे. ठीक आहे, तर मित्रांनो करायचं काय, व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं आहे, इथं प्लस आयकॉनवरती क्लिक करून इमेज अँड व्हिडिओजवरती जायचं आणि रिव्हॉल्व करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जे काय मटेरियल यूज झालेलं आहे त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सर्व मटेरियल झिप फाईलद्वारे दिलेलं आहे. तर ते मटेरियल तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. मटेरियल डाउनलोड केल्यानंतर मटेरियलवाला जे फोल्डर असेल ते ओपन करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मटेरियल तुमच्यासमोर शो होईल. तर मित्रांनो, यामध्ये मी काही मॉडेलचे फोटो, टेक्स्ट PNG आणि एक व्हिडिओ क्लिप दिलेली आहे. तर मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला हे जे व्हिडिओ क्लिप आहे हे मी नोट व्हिडिओ ॲप्लिकेशनमधून बनवलेली आहे. जर मित्रांनो तुम्हाला असा व्हिडिओ बनवता येत नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा, आपण या व्हिडिओचं ट्युटोरियल नक्कीच घेऊन येऊ. ठीक आहे, तर मित्रांनो हे व्हिडिओ क्लिप जे आहे ते ॲड करून घ्यायचे आहे. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आणि उरलेला जो 1 सेकंडचा जो पार्ट असेल राईट साईडचा तो या ऑप्शनचा यूज करून कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपला हा जो व्हिडिओ आहे तो ॲड होईल. तर मित्रांनो, इथून आपल्याला सर्व फोटोज जे आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला 1-2 फोटो ॲड करून दाखवतो, त्यानंतर तुम्हाला सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर फोटो ॲड करण्यासाठी सिम्पली आपल्याला प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओजवरती जायचं आणि रिव्हॉल्व करून घ्यायचं आहे. मटेरियलमध्ये सर्व फोटो दिलेले आहेत, तुम्ही हे फोटो यूज करू शकता किंवा तुम्ही हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत असाल तर तुम्ही स्वतःचे फोटो यूज करू शकता. ठीक आहे, तर मी फॉर एक्झाम्पलसाठी तुम्हाला समजण्यासाठी या मॉडेलचे फोटो यूज करत आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे फोटोवरती टॅप करायचं आहे, तर प्लस आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर हा फोटो जो आहे तो ॲड होईल. मित्रांनो, नेक्स्टवरती क्लिक करायचा आणि उरलेला जो राईट साईडचा पार्ट असेल तो कट करून घ्यायचा आहे. हा फोटो जर मित्रांनो फुल स्क्रीनमध्ये सेट नसेल तर वरती 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फुल स्क्रीन करून घ्यायचा आहे. म्हणजेच काय होईल, आपला हा जो फोटो आहे तो फुल स्क्रीनमध्ये सेट होईल. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला बरोबर सेट करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे तुम्हाला सर्व फोटोज जे आहेत मित्रांनो ते ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी लवकर हे सर्व फोटो ॲड करतो आणि समोरचे स्टेप तुम्हाला सांगतो. ओके, तर मित्रांनो इथं बघू शकता माझे सर्व फोटोज जे आहेत ते ॲड करून झालेले आहेत.
ठीक आहे, तुम्हाला काय अशाच प्रकारे सर्व फोटोज जे आहेत ते ॲड करून घ्यायचे होते. ठीक आहे, आता मित्रांनो या फोटोना आपल्याला शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला बॅक यायचं आहे आणि आपला शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट जो आपण इम्पोर्ट करून घेतला आहे तो आता ओपन करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुमच्या समोर जो आहे शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट ओपन होईल. तर मित्रांनो यामध्ये मी 3 प्रकारचे शेक इफेक्ट दिलेले आहेत, तुम्ही इथं बघू शकता. तर मित्रांनो करायचं काय, हा जो पहिल्या नंबरचा शेक इफेक्ट आहे त्या लेअरवरती क्लिक करायचा आणि त्या फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा. तर लेअरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इफेक्टवरती जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला मेन प्रोजेक्ट जो आहे मित्रांनो तो ओपन करून घ्यायचा आहे. मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जो फर्स्टवाला फोटो आहे त्या फोटोना हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर इथं हा अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो करायचं काय, तुम्हाला समोर यायचं आहे. ठीक आहे, आणि इथं बघू शकता तुम्ही, तुम्हाला टायमिंग सांगतो, 15:10च्या नंतरचा जो फोटो आहे त्या फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे 2 फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. 2 फोटोंना इफेक्ट देऊन झाल्यानंतर बॅक यायचा आहे आणि आपला शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट ओपन झाल्यानंतर हा जो सेकंड नंबरची जे लेअर आहे त्या लेअरचा इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. तर सिम्पली त्या लेअरवरती क्लिक करायचं, इफेक्टवरती जायचं, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक यायचं. बॅक आल्यानंतर आपला मेन प्रोजेक्ट जो आहे मित्रांनो तो ओपन करून घ्यायचा आहे. मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला छोटे छोटे लेअरचे 2 फोटो दिसतील. 4 फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला एकदा टायमिंग पण सांगून देतो त्या फोटोंचा. तर इथं बघू शकता 14 पासून 2 फोटो म्हणजे 15:10 पर्यंत. ठीक आहे, तर अशा प्रकारे त्या लेअरवरती क्लिक करायचं, इफेक्टवरती जायचं, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. म्हणजेच आपला हा जो इफेक्ट आहे तो अप्लाय होऊन जाईल. तर मित्रांनो इथं 2 फोटोंना देऊन झाल्यानंतर परत तुम्हाला राईट साईडनं घ्यायचा आहे आणि आपला दुसरा जो इफेक्ट आहे 26:09 पासून चालू होते, 26:09 पासून, आणि दुसरा फोटो जो आहे तो 26:28 पर्यंत. ठीक आहे, तर अशा प्रकारे त्या लेअरवरती क्लिक करायचं, इफेक्टवरती जायचं आणि पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो इथं पण आपला हा जो इफेक्ट आहे देऊन झालेला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आता काय करायचं, परत बॅक घ्यायचं आणि आपला शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट जो आहे इम्पोर्ट केलेला तो ओपन करून घ्यायचा आहे. आता ही 3rd नंबरची जे लेअर आहे मित्रांनो त्या लेअरचा इफेक्ट आपल्याला सिम्पली अशाच प्रकारे कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे आणि जेवढेही फोटो इफेक्ट द्यायचे बाकी आहेत त्या सर्व फोटोंना हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मी मित्रांनो तुम्हाला समजण्यासाठी 1-2 फोटोंनाच हा इफेक्ट अप्लाय करून दाखवणार आहे, बाकी तुम्हाला सर्व फोटोंना हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर इथं फर्स्ट फोटोला तर आपण दिलेलंच आहे, तर जेवढेही फोटो आता राहिलेले आहेत त्या सर्व फोटोंना हा 3rd नंबरचा जो इफेक्ट आपण कॉपी केला आहे तो अप्लाय करून घ्यायचा आहे. तर सिम्पली तुम्हाला त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती जायचं आणि पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटोंना हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, जिथून आपण फोटो ॲड केलेला आहे तिथपर्यंत यायचं. इथं प्लस आयकॉनवरती क्लिक करून इमेज अँड व्हिडिओजवरती जायचं आणि रिवॉल्व करून घ्यायचं आहे. मटेरियलमध्ये तुम्हाला एक शॅडो PNG दिलेला असेल, सिम्पली हा शॅडो PNG ॲड करून घ्यायचा आहे आणि या शॅडो PNGला जे आहे मित्रांनो शेवटपर्यंत लांबून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर दोन्ही बोटाच्या सहाय्याने तुम्हाला जेवढे हवे असेल शॅडो PNG तेवढी तुम्ही ठेवू शकता. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो काय करायचं, परत आपण जिथून शॅडो PNG ॲड केलेली आहे परत तुम्हाला तिथंच यायचं आहे. ठीक आहे, इथून प्लस आयकॉनवरती क्लिक करून इमेज अँड व्हिडिओजवरती जायचं आणि रिवॉल्व करून घ्यायचं आहे. मटेरियलमध्ये तुम्हाला एक टेक्स्टना हा PNG दिलेला असेल, टेक्स्ट PNG सिम्पली ॲड करून घ्यायचं आहे. ह्या टेक्स्ट PNGला पण शेवटपर्यंत लांबून घ्यायचं आहे. त्यानंतर रिसाईजमध्ये हे जे टेक्स्ट PNG आहे तुम्हाला सेट करायचे आहे. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो एवढं झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला जायचं, एकदम स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करून इमेज अँड व्हिडिओजवरती जायचं आणि रिवॉल्व करून घ्यायचं आहे. मटेरियलवाला फोल्डर ओपन करायचा आहे. यामध्ये तुम्हाला व्हिडिओ बॉर्डर PNG दिलेला असेल, हा व्हिडिओ बॉर्डर PNG सिम्पली ॲड करायचा आहे. ब्लेंडिंग अँड ऑपेसिटी ऑप्शनवरती जाऊन लाईटमध्ये जायचं आणि याला स्क्रीन सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही जी PNG आहे मित्रांनो शेवटपर्यंत या ऑप्शनचा यूज करून लांबून घ्यायचे. तर मित्रांनो इथं जो व्हिडिओ आहे आपला 100% बनून झालेला आहे. इथं फक्त तुम्हाला तुमच्या चॅनलचं नाव आणि तुमच्या चॅनलचा लोगो ॲड करून घ्यायचा आहे. वरती एक ॲरो दिसत असेल, ॲरोवरती क्लिक करून हा जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी परत भेटतो अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना मानाचा सन्मानाचा कडक क्रांतिकारी जय भीम.